That's why many after a while will walk one by one to this pool. Amen. To be baptized in the name of Jesus Christ. त्यामुळे पुष्कळ जण थोड्या वेळानंतर एक एक करून आपण ह्या तलावाकडे चालत जाऊ प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात बाप्तिस्मा करण्यासाठी. का काहीतरी घडलेले आहे. That spirit that came out of that body when he screamed and finished has condemned sin in our body. And we must bury it to be remembered no more. I'm so glad that it is. तो आत्मा जो त्या शरीरातून बाहेर आला जेव्हा त्याने आरोळी मारली ते समाप्त झाले आहे. त्यामुळे आमच्या शरीरातील असलेले पाप दोषी ठरवण्यात आले आणि आपण ते गाडणे जरुरीचे आहे. त्याची पुन्हा अधिक आठवण न करण्याकरिता मी खूपच आनंदी आहे की ते तसे आहे. जेव्हा एखादी गोष्ट गाडली जाते ती दडली जाते, ती नजरेच्या बाहेर असते आणि गाडले जाऊन त्याने माझे पाप फार दूरवर नेले. परमेश्वर आमची पापे आता अधिक पाहू शकत नाही कारण ती गाडली गेलेली आहेत. ते कोठे गाडले गेलेले आहेत? कधीही स्मरण न करण्याच्या समुद्रामध्ये. Think of the sea of forgetfulness. God cannot remember them no more because they are both dead and buried. Amen. They cannot be remembered no more. They're out of God's memory. विचार करा, कधीही स्मरण न करण्याच्या समुद्रामध्ये परमेश्वर त्यांचे स्मरण आता अधिक करू शकणार नाही कारण ते आता मेलेले आणि गाडलेले आहेत. त्यांचे स्मरण अधिक कधीच केले जाणार नाही. ते परमेश्वराच्या स्मरण शक्तीच्या बाहेर काढून टाकलेले आहे. या गाडण्यामध्ये तो असे सुद्धा होता. त्याला जुन्या करारात दर्शवण्यात आले. त्यांच्याकडे दोन होते. पवित्र स्थान शुद्ध करण्यासाठी त्यांच्याकडे एक पापबली अर्पण होते. And that sin offering was that they taken two goats, and one goat was killed, and the other goat had the sins that were placed upon the dead goat put upon the live goat. आणि त्या पापबलीच्या अर्पणात त्यांनी दोन बकरे घेतले आणि एक बकरा मारण्यात आला आणि तो दुसरा बकरा त्याच्यावर पाप होते जे मेलेल्या बकऱ्यावर होते ते जिवंत बकऱ्यावर लादण्यात आले. Remember, Jesus was a sheep. He was a lamb. But in this case, he became a goat. He was righteousness because he was God. The sheep, but he became a goat, sin. And he might be the sin offering for me and you. From a sheep to a goat. लक्षात ठेवा, येशू एक मेंढरू होता. तो एक कोकरा होता, परंतु ह्या बाबतीत तो एक बकरा झाला. तो नीतिमान होता कारण तो परमेश्वर होता. तो मेंढरू, परंतु तो एक बकरा झाला की त्यामुळे तो तुमच्या आणि माझ्यासाठी एक पापबलीचे अर्पण झाला. एका मेंढराचा एक बकरा झाला. आणि येशू त्या दोन्हीही प्राण्यात प्रतिनिधित्व करतो, दोन्हीही बकऱ्यांमध्ये. For one he died. He died for the atonement. The second, the sins from the atonement was put on the scapegoat. And the scapegoat took the sins of the people and went far into the wilderness to bear the sins of the people. एका मध्ये तो मेला, तो प्रायश्चित्तासाठी मेला. दुसऱ्यामध्ये प्रायश्चित्तापासूनचे पाप त्या सोडलेल्या बकऱ्यावर लादण्यात आले आणि सोडलेल्या बकऱ्याने लोकांचे पाप घेतले आणि दूरवर अरण्यात निघून गेला. लोकांचे पाप
सहन करण्याकरिता. What was it? It was the death and the burial of our Lord Jesus. Dying, living, He loved me. Dying, He saved me. Buried, He carried my sins far away. ते काय होते? ते आमच्या प्रभू येशूचे मरणे आणि गाडले जाणे होते. मरून जगून त्याने माझ्यावर प्रीती केली. मरून त्याने माझे तारण केले. गाडले जाऊन त्याने माझे पाप दूरवर नेले. He took the sins of the people upon Himself and carried them plumb down into the lowest of Hades. त्याने लोकांचे पाप स्वतःवर घेतले आणि ते अगदी खोलवर घेऊन गेला, अगदी सगळ्यात खालच्या अधोलोकात. He was a sin offering. He had the sins of the people. He died for them, and also the sins was placed upon Him, and He took our sins far away. So far that God can never see them no more. Amen. तो पाप बलीचे अर्पण होता. त्याच्यावर लोकांचे पाप होते. तो त्यांच्याकरिता मेला आणि त्यांच्यावर पाप सुद्धा लादण्यात आले आणि त्याने आमचे पाप फार दूरवर नेले, इतके दूर की परमेश्वर ते कधीच पाहू शकणार नाही, मुळीच नाही. त्याबद्दल विचार करा. ओहो, मंडळी आरोळी मारू शकेल हालेलुया अशा एक तारणकर्त्यासाठी. Not only is our sins forgiven, but they are buried in the sea of forgiveness to be remembered no more. Buried, He carried our sins far away. आमचे पाप केवळ माफ केले गेले नाहीत, परंतु ते कधीही स्मरण न करणाऱ्या अशा समुद्रात गाडण्यात आले. अधिक स्मरण न करण्याकरिता गाडले जाऊन त्याने आमचे पाप फार दूरवर नेले. No more can they be remembered. For they are gone. They're out of the eyes of God. They're powerless. They're divorced. They're put away. God don't remember them no more. ते अधिक स्मरण केले जाऊ शकणार नाही, कारण ते निघून गेले आहेत. ते परमेश्वराच्या दृष्टीच्या बाहेर आहेत. ते पांगळे झालेले आहेत. त्यांना वेगळे करून टाकण्यात आलेले आहे. त्यांना सोडून देण्यात आलेले आहेत. परमेश्वर त्यांची अधिक आठवण करीत नाही. But the church ought to rejoice this morning to know that our sins will no more be remembered. They are put in the sea of forgiveness, into the grave of beyond any resurrection. They are dead forever and forgotten about. They are if they had never happened. Amen. काय मंडळीने ह्या सकाळी आनंद करणे भागच आहे, हे जाणून की आमचे पाप अधिक स्मरण केले जाणार नाहीत. ते कधीही स्मरण न करण्याच्या समुद्रात फेकून देण्यात आलेले आहेत. अशा कबरेत की ते कोणत्याही पुनरुत्थानाच्या पलीकडे आहेत. ते कायमच्यासाठी मेलेले आहेत आणि त्याबद्दल विसरण्यात आलेले आहे. ते अशा प्रकारे आहेत की जणू काही ते कधीच घडलेले नव्हते. Dying, He saved me, but buried, He carried my sins far away. He carried them so far till they went into the sea of forgiveness. मरून त्याने माझे तारण केले, परंतु गाडले जाऊन त्याने माझे पाप दूरवर नेले. त्याने ते इतक्या दूरवर नेले की ते कधीही स्मरण न करण्याच्या समुद्रात जाईपर्यंत. Oh, we know that those things are most surely believed among us, and they're most surely the truth. They're God's truth. Amen. हो, आम्ही जाणतो की ह्या गोष्टी बहुत करून नक्कीच आमच्यामध्ये विश्वास ठेवल्या जातात आणि त्या बहुत करून नक्कीच सत्य आहेत. ते परमेश्वराचे सत्य आहेत. All those great things were beyond human expression. We could never express our gratitude for such things. या सर्व महान गोष्टी मानवाच्या व्यक्त करण्याच्या पलीकडील होत्या. आपण ह्या गोष्टींकरिता आमची कृतज्ञता कधीच व्यक्त करू शकलो नसतो. But oh, that Easter, rising He justified. Free forever. परंतु तो ईस्टर पुनरुत्थित होऊन त्याने सर्व कालसाठी फुक्कट वारी नीतिमान ठरवले.
Living, He loved me. Dying, He saved me. Buried, He carried my sins far away. That was all right. But rising, He justified. जगून त्याने माझ्यावर प्रीती केली, मरून त्याने मला तारले, गाडले जाऊन त्याने माझे पाप फार दूरवर नेले. ते सर्व ठीक होते, परंतु पुनरुत्थित होऊन त्याने नीतिमान ठरवले. What was that raising up? It was God's receipt. That the bill's been paid. Rising, He justified. Freely forever. Oh, what a Savior. Rising. ते उठणे काय होते? ती परमेश्वराची पावती होती की तुमचे बिल चुकते केले गेले आहे. पुनरुत्थित होऊन त्याने विनामूल्य सर्व काळसाठी नीतिमान ठरवले. ओ आहा, काय पण उद्धार करता पुनरुत्थित होऊन. What has God done? A man can suffer. A man can die. A man can be buried. But Easter was the greatest of them all, for it was God's endorsement. Amen. My laws has been met. My requirements has been met. That's Him. Rose Him up from the dead. परमेश्वराने काय केले? एक मनुष्य दुःख सहन करू शकतो, एक मनुष्य मरू शकतो, एक मनुष्य गाडला जाऊ शकतो, परंतु ईस्टर त्या सर्वांमध्ये अति महान होता, कारण ते परमेश्वराची मान्यता होती. माझ्या नियमांची पूर्तता झाली, माझ्या आवश्यक गोष्टींची पूर्तता झाली. त्याने ती पूर्ण केली. त्याने त्याला मरणांतून उठवले. पुनरुत्थित होऊन त्याने मला विनामूल्य नीतिमान ठरवले. त्याचे पवित्र नाव आशीर्वादित असो. यात काहीही आश्चर्य नाही की त्यामुळे भावना उचंबळून येतात. यात आश्चर्य नाही की ते मानवी हृदयात सामावू शकत नाही. Then God showed that it was accepted. All the things that He did, everything freely paid. You can go free now. Why can He justify? Really forever. हो, आमच्या जिंकणाऱ्या विश्वासाबरोबर आपण पलीकडे उभे राहू शकतो आणि म्हणू शकतो, आम्ही कायमचे विनामूल्य नीतिमान ठरलो, कारण तो मरण पावला आणि गाडला गेला आणि परमेश्वराने त्याला पुन्हा उठवले ईस्टरच्या सकाळी. तर मग परमेश्वराने हे दाखवले की ते स्वीकारण्यात आले त्या सर्व गोष्टी ज्या त्याने केल्या. विनामूल्य सर्व गोष्टींची किंमत चुकवण्यात आली. आता तुम्ही मुक्तपणे जाऊ शकता. पुनरुत्थित होऊन त्याने मला विनामूल्य कायमचे नीतिमान ठरवले. Oh, no one could never know. Can never think of that great day when He rose up and the angels joined. In the heavens of heavens, the angels sang the praises of God. And rejoiced was the Old Testament saints in paradise. Hallelujah! Hallelujah! Rising, He justified. ओ, कोणीही कधीच जाणू शकत नाही, त्या महान दिवसाचा कधीच विचार करू शकत नाही, जेव्हा तो उठला आणि देवदूतांनी ते पाहिले. स्वर्गामधून देवदूतांनी परमेश्वराची स्तुती गायली आणि आनंदित झाले. तेव्हा जुन्या करारातील संतांनी सुखलोकात उंच स्वरात ओरडले, हालेलुया! पुनरुत्थित होऊन त्याने नीतिमान ठरवले. The heavens shook, the earth shook, paradise shook, and heaven shook. We had a great voice come forth, up from the grave He arose. Hallelujah! Rising, He justified. Freely forever. Oh my! ती आकाशे थरथर कापली, सुखलोक जोराने हल्ले, पृथ्वी थरथर कापली आणि आकाश जोराने हल्ले.
जेव्हा तो महान आवाज बाहेर पडला, कबरेतून तो वर उठला, पुनरुत्थित होऊन त्याने विनामूल्य कायमचे नीतिमान ठरवले. हो, ओ हो. And the saints that die in Him can sing this. When we look at that amazing grace yonder, what He did. God sealed His rejoicing. तर मग ते संत जे त्याच्यामध्ये मरण पावले ते हे गाऊ शकतात. जेव्हा आपण त्या अति आश्चर्यकारक कृपेकडे पाहतो, त्या पलीकडे जे त्याने केले, समजले, परमेश्वराची मोहर लावलेली मान्यता. A little while and the world will see me no more, yet you'll see me, for I'll raise from the dead and be with you, even you, to the end of the world, as a confirmation and a verification that what God said is true and what I say is true. Hallelujah. Jesus said. आणखी थोडा वेळ आणि जग मला अधिक पाहणार नाही, तरी सुद्धा तुम्ही मला पाहाल, कारण मी मेलेल्यातून उठेन आणि तुमच्या बरोबर असेन. तुमच्या आतमध्ये सुद्धा जगाच्या शेवटापर्यंत एक खात्री म्हणून, एक पुरावा की परमेश्वराने जे म्हटले ते सत्य आहे आणि जे काही मी सांगतो ते खरे आहे. येशूने म्हटले, I'll come in the form of the Holy Spirit. I will make my abode with you and live with you forever. मी पवित्र आत्म्याच्या रूपात येईन, मी माझे वसतिस्थान तुमच्या बरोबर करीन आणि तुमच्या बरोबर सदा सर्व काल राहीन. Then the saints who has that resurrection hope in their heart can sing this song. Oh, that bright and cloudless morning when the dead in Christ shall rise and the glory of His resurrection share. When His chosen ones shall gather to their home beyond the sky. तर मग ज्या संतांच्या हृदयात त्या पुनरुत्थानाची आशा आहे, ते हे गीत गाऊ शकतात. त्या उज्ज्वल आणि मेघरहित सकाळी, जेव्हा ख्रिस्तात मेलेले उठतील आणि त्याच्या पुनरुत्थानाच्या गौरवाचे भागीदार होतील, जेव्हा त्याचे निवडलेले आकाशा पलीकडे असलेल्या त्याच्या घरी एकत्र जमतील. With the perfect assurance, with the seal of God, with the written receipt from God Himself, when the roll is called up yonder, I'll be there. एका सिद्ध खात्रीसह, परमेश्वराची मोहर घेऊन, एक लेखी पावती घेऊन, स्वतः परमेश्वर जेव्हा त्या पलीकडे माझे नाव पुकारण्यात येईल, मी तेथे असेन. No wonder He said, living, He loved me. Dying, He saved me. Buried, He carried my sins far away. Oh, rising, He justified freely forever. ओ, यात काहीही आश्चर्य नाही. त्यांनी म्हटले, जगून त्याने माझ्यावर प्रीती केली, मरून त्याने माझे तारण केले, गाडले जाऊन त्याने माझी पापे फार दूरवर नेली. ओ, उठून त्याने कायमचे विनामूल्य नीतिमान ठरवले. Sins are pardoned. All these sacrifices could have been mythical. All these sacrifices could have failed. But on Easter morning when He rose up, God proved that He accepted it. Amen. पापे क्षमा केली गेली. ही सर्व अर्पणे दंत कथा ठरू शकली असती. ही सर्व अर्पणे असफल ठरू शकली असती. परंतु ईस्टरच्या सकाळी जेव्हा तो वर उठला, परमेश्वराने शाबित केले की ते स्वीकारले गेले. Wonder it brings the human heart to a hallelujah. No wonder it makes men stand in the face of death. Makes the people call those things which were not as though they were. यात काहीही आश्चर्य नाही. ते मानवी हृदयाला हालेलुयाकडे घेऊन येते. यात काहीही आश्चर्य नाही. ते लोकांना असे करण्यास लावते, मानवास मृत्यूच्या समोर उभे राहण्यास धाडस देते. ज्या गोष्टी अस्तित्वात नाही त्या गोष्टी जणू काही असल्याप्रमाणे बोलण्यास लावते. How do you know He's raised? Because He's risen in our hearts. Justified. Freely forever. परंतु का उठून त्याने नीतिमान ठरवले? तुम्ही कसे जाणता तो उठलेला आहे? कारण तो आमच्या हृदयात उठलेला आहे.